नमस्कार मित्रांनो, मी अभय पवार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या या सेशन मध्ये. चॅप्टर चालू आहे आपला कंट्रोल अँड कॉर्डिनेशन. मागच्या लेक्चरला बघितलं स्पायनल कॉर्ड, टीएस ऑफ स्पायनल कॉर्ड, आणि त्या टीएस ऑफ स्पायनल कॉर्ड मध्ये सगळ्या मॅम डायग्राम आता व्यवस्थित आठवत असेल की आपण काय काय बघितलंय ते. असं काय तर आपण काढलेलं स्पायनल कॉर्ड बऱ्यापैकी असंच काहीतरी होतं. त्यामध्ये असं आपल्याला आठवतोय की एच शेप काय होता, तर ग्रे मॅटर. त्यानंतर आपण आणखीन एक महत्त्वाचा पार्ट बघितलेला, जो सेंट्रल पार्ट आहे त्याला काय म्हटलेलं सेंट्रल कॅनल. तिथे सेल्स कुठल्या असतात, इपेंडायमल सेल्स. ते झाल्यावर एक महत्त्वाचा पार्ट काय होता की हा जो पार्ट आहे हा झाला डॉर्सल, हा झाला व्हेंट्रल हॉर्न. त्याच्या पुढचा जो पार्ट आहे त्याला काय म्हणतो आपण डॉर्सल रूट, आणि हा जो पार्ट आहे त्याला काय म्हणायचं व्हेंट्रल रूट. आता जर तुम्हाला आठवत असेल की मागच्या लेक्चरला जे आपण बघितलंय त्यामध्ये आपण बघितलेलं की सेन्सरी आणि मोटार न्यूरॉन आहेत, सेन्सरी आणि मोटार न्यूरॉन या कशामध्ये प्रेझेंट आहेत, स्पायनल नर्वमध्ये. आता जरा क्लिअर करून घेऊया आपण की स्पायनल नर्वमध्ये आपल्याला माहिती आहे की जो डॉर्सल पार्ट आहे, जो डॉर्सल पार्ट आहे म्हणजे हा झाला डॉर्सल, हा काय झाला व्हेंट्रल पार्ट. जे काही सेन्सरी न्यूरॉन आहेत ते तुम्ही काय सांगितलेलं कुठल्या साईडला असतात, डॉर्सल साईडला असतात. आणि जे काही मोटार न्यूरॉन आहेत ते कुठं असतात, तर व्हेंट्रल साईडला असतात. एकदम बेसिक लक्षात ठेवा, डॉर्सल साईडला काय आहेत सेन्सरी, व्हेंट्रल साईडला काय आहेत मोटार न्यूरॉन. आता दोन्ही पण नर्व या काय होतात, एकत्रित होतात, म्हणून या आपण स्पायनल नर्व काय म्हणतो, मिक्स्ड टाईप ऑफ नर्व. व्यवस्थित लक्षात ठेवा, एमसीक्यूचा क्वेश्चन आहे. ऑल स्पायनल नर्व आर मिक्स्ड टाईप ऑफ नर्व. व्यवस्थित लक्षात ठेवा, एमसीक्यूचा क्वेश्चन हा एक झाला. आता इथं जरासं पुढे आपण समजून घेऊया काय झालं ते. सेन्सरी आपल्याला सेन्सरी काय आलं, त्यानंतर मोटर काय आलं, आणि ह्याला मिक्स्ड काम होते सुद्धा कळालं आपल्याला. इथं एकत्रित काय होतात, या दोन्ही नर्व होतात. आता इथं पुढं त्याच्या अशा तीन ब्रांचेस होतात. तीन ब्रांचेसला काय काय म्हणायचं जरासं बघूया आपण. तीन ब्रांचेस आहेत अशा, त्यामध्ये जी डॉर्सल साईडला आहे त्याला म्हणायचं रॅमस डॉर्सॅलिस, व्हेंट्रल साईडला आहे त्याला म्हणायचं रॅमस व्हेंट्रॅलिस. साधं सोपा व्यवस्थित लक्षात ठेवा. जर म्हणजे आता आपल्या बॉडीचे जे सेन्स ऑर्गन आहे, त्या सेन्स ऑर्गनचे कसे बघायचे, दोन पार्ट असणार, एक डॉर्सल साईड असणार, त्याची व्हेंट्रल साईड असणार आहे. जर त्या सेन्स ऑर्गनच्या डॉर्सल साईडला तीन नर्व कनेक्ट असेल तर त्याला काय म्हणणार आपण रॅमस डॉर्सलिस. रॅमसचं मिनिंग आहे आर्म. ती नर्वची असेल किंवा ब्लड व्हेसलची असेल, रॅमस त्याला शब्द वापरतो आपण. रॅमस डॉर्सल साईडला रॅमस डॉर्सलिस, व्हेंट्रल साईडला काय रॅमस व्हेंट्रॅलिस. आता आणखीन एक जो महत्त्वाचा पार्ट आहे, तिथे आणखीन एक जो पार्ट असतो त्याला म्हणायचं रॅमस कम्युनिकन्स. रॅमस कम्युनिकन्स, आणि हा कनेक्ट असतोय आपल्या ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीमला, सिम्पथॅटिक गँग्लिया. स्पेसिफिक लक्षात ठेवा, ज्या स्पायनल नर्व आहेत की कुठल्या बरं थोरॅसिक फर्स्ट टू लंबार फर्स्ट पण असं काहीतरी नर्व आहेत, लंबार थर्ड सॉरी, असं जे काही नर्व आहेत त्या कनेक्ट असतात कशाला, तर ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीमला, स्पेसिफिक आहे सिम्पथॅटिक गँग्लियाला. ते आपण पुढे बघणारच आहे. फक्त तीन पार्ट व्यवस्थित लक्षात ठेवायचे, कुठले कुठले तीन ब्रांचेस आहेत. रॅमस कम्युनिकन्स जी ऑटोनॉमिक नर्वस सिस्टमला अटॅच असते कनेक्ट होत्यानंतर, त्यानंतर रॅमस डॉर्सलिस, रॅमस व्हेंट्रॅलिस. रॅमस डॉर्सलिस डॉर्सल पार्टच्या सेन्स ऑर्गनला, आणि व्हेंट्रल पार्टला काय रॅमस व्हेंट्रॅलिस. आता बेसिक सगळ्यांना काय आलं कशाचं, टीएस ऑफ स्पायनल कॉर्ड. आणि जे स्पायनल कॉर्ड स्पायनल नर्व आहेत त्याचा नंबर व्यवस्थित लक्षात ठेवा, 8 12 5 5 1. टोटल 31 पेअर्स ऑफ काय आहेत स्पायनल नर्व. आता ज्या दुसऱ्या नर्व आहेत त्याला म्हणतो आपण क्रॅनियल नर्व. त्या आपण बघणार आहे. ज्या नर्व या स्पायनल कॉर्ड पासून म्हणजे स्पायनल कॉर्डला कनेक्ट असतात म्हणून आपण थोडक्यात त्याला काय म्हणायचं स्पायनल नर्व. ज्या आपल्या ब्रेनला कनेक्ट असतात, ब्रेनच्या वेगवेगळ्या पार्ट्सला कनेक्ट असतात त्याला काय म्हणणार आपण क्रॅनियल नर्व. आता त्याचा नंबर दोन्हीचा व्यवस्थित लक्षात ठेवा. आपण स्पायनल कॉर्डचं काय लक्षात ठेवलं, 31 पेअर्स ऑफ स्पायनल नर्व. आता जो आपण सेकंड टॉपिक पुढचा बघणार आहे ह्याच्यात, तो काय असणार आहे क्रॅनियल, काय असणार आहे क्रॅनियल नर्व. आता हे जे क्रॅनियल नर्व आहेत, नंबर व्यवस्थित लक्षात ठेवा किती असतो, 12 पेअर्स असतात. त्यामध्ये जे ॲमनिओट्स आहेत, ॲमनिओट्स म्हणजे त्यामध्ये आपण कन्सिडर करतोय बर्ड्स रेप्टाईल्स आणि मॅमल्स, बर्ड्स रेप्टाईल्स आणि मॅमल्स. त्याच्या अगोदर जे काही ॲम्फिबिया वगैरे आहेत, ॲम्फिबिया किंवा आपण जे काय म्हणूया सगळ्यात महत्त्वाचं की एमसीक्यूला क्वेश्चन पडत असतो की फिशमध्ये किती पेअर्स असतात. फिशमध्ये फक्त लक्षात ठेवा म्हणजे क्लास पायसेस, त्यामध्ये असतात 10 पेअर्स ऑफ
क्रॅनियल नर्व हा जरासा इन डिटेल आहे, पण तुम्हाला सिंपल विचारतात क्वेश्चन की नर्व नंबर 12 पेअर्स, क्रॅनियल आणि स्पायनल किती 31 पेअर्स, 8 कुठं असणार आहे सर्वायकल मध्ये, 12 थोरॅसिक, त्यानंतर लंबार, सॅक्रल, कॉक्सिजियल, व्यवस्थित मी सांगितलंय 8 12 5 5 1. आता हे ज्या 12 पेअर्स आहेत ते आपण एक एक बघणार आहे क्रॅनियल नर्व. आता इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन याच्यावर विचारत असतात, एक म्हणजे त्याच्या नंबरवरून एक कधी कधी नंबर टाकत असतात त्या नंबरला कुठली नर्व आहे, म्हणजे एक सिक्वेन्स व्यवस्थित आपल्याला लक्षात ठेवायचं. पुस्तकातून आपला एक चार्ट आहे. आता एक सांगायचं राहिलं तुम्हाला की आपल्या बुकमध्ये जसं 11वीच्या बायोच्या बुकमध्ये बऱ्याच चुका होतात, तसं 12वीच्या बायोमध्ये सुद्धा बुकमध्ये काही काही चुका आहेत. त्यामध्ये सगळ्यात परवा मी बघितलेलं की जे आपलं तुम्हाला मी सांगितलेलं आठवते का बघा की मागचा जो पॉईंट होता आपला स्पायनल कॉर्ड, त्यामध्ये एक पॉईंट लक्षात ठेवायला सांगितलं आहे मी, ज्या स्यूडो युनिपोलार न्यूरॉन आहेत ते कुठं प्रेझेंट असतात, त्याचं लोकेशन डॉर्सल रूट गँग्लिया किंवा गँग्लियॉन म्हणू आपण. पण आपल्या पुस्तकात काय दिलंय की युनिपोलार दिलंय काहीतरी बहुतेक, ते चुकलंय लक्षात ठेवा युनिपोलार आहे, कारण युनिपोलार फक्त कुठं असतात तर आपल्याला माहिती आहे एम्ब्रिओमध्ये असतात, बायपोलार आपल्या रेटिनामध्ये, मल्टीपोलार ब्रेन आणि स्पायनल कॉर्डमध्ये, आणि जे स्पेसिफिक एक आणखीन एक जो चौथा टाईप असतो मी सांगितलाय काय स्यूडो युनिपोलार, लोकेशन व्यवस्थित लक्षात ठेवा डॉर्सल रूट गँग्लिया. डॉर्सल रूट गँग्लिया सुद्धा आपल्याला काय माहित आहे, पुस्तकात बहुतेक युनिपोलार असं काय तर दिलंय पण ते चुकीचं आहे, त्याचा आन्सर काय पाहिजे स्यूडो युनिपोलार, त्यामुळे ते जरा करेक्शन व्यवस्थित करून घ्या. आता आपला चालू पॉईंट कुठला आहे, क्रॅनियल नर्व 12 पेअर्स, त्यामध्ये तुम्हाला जर विचारतात सेन्सरी कुठले आहेत, मोटर कुठले आहेत, मिक्स्ड कुठले आहेत, जे स्पायनल आहेत त्या सगळ्या कशा आहेत, सगळ्या मिक्स्ड टाईप आहेत, म्हणजे दोन्ही पण दाखवतात स्पायनल आणि सॉरी सेन्सरी आणि तर मोटार. आता हे जे क्रॅनियल नर्व आहेत त्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचे सेन्सरी कुठले, मोटार कुठले आणि मिक्स्ड टाईप कुठले आहेत, म्हणजे दोन्ही पण दाखवणारे बोट टाईप होणे आपण त्याला. जे सेन्सरी आहेत एक नंबर लक्षात ठेवायचं काय आपण 128, सेन्सरीसाठी नंबर काय लक्षात ठेवणार आपण 128. टोटल जे 12 पेयर्स आहेत त्यातमध्ये पहिली रोमन नंबर, सेकंड, त्यानंतर काय आठवी जी आहे 8 क्रॅनियल नर्व, त्या काय सगळ्या सेन्सरी आहेत, त्या कुठल्या कुठल्या त्या आपण पुढं बघणार आहे. सेकंड बघा, सेकंड काय कन्सिडर करूया आपण मोटार नर्व. आता 128 झाल्यावर आणखीन एक नंबर लक्षात ठेवा 346 11 12, आणि हे नंबर व्यवस्थित लक्षात ठेवा कारण तुम्हाला सेन्सरी मोटर किंवा मिक्स्ड टाईप विचारल्यावर पटकन आपल्याला हे आलं पाहिजे, कारण टोटल 12 आहेत. जर तुम्ही चार्ट पाठ करत बसला तर वर खाली होते बऱ्याच चुका होतात, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा 128 सेन्सरी 3 आहेत. आता मोटर कुठल्या कुठल्या आहेत, नंबर रोमन नंबरमध्ये लक्षात ठेवा 3rd 4th, त्यानंतर 346 6 11 आणि काय झाली 12th, या सगळ्या काय झाल्या मोटार. आता राहिल्या काय तर मिक्स्ड टाईप, ज्या मिक्स्ड टाईप आहेत कुठल्या कुठल्या राहिल्या बघा 5 त्यानंतर 7 9 आणि 10. मिक्स्ड टाईपमध्ये काय असणार आहे 5 त्यानंतर 7 त्यानंतर 9 त्यानंतर काय 10. रोमन नंबर जरासं व्यवस्थित बघून घ्या आणि हा नंबर फक्त लक्षात ठेवा, एक खालचं लक्षात ठेवायची काही गरज नाही. 128 346 11 12 सेन्सरी मोटार मिक्स्ड, कारण हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी MCQ च्या दृष्टीनं, आपले बोर्ड असू दे, CET असू दे किंवा NEET असू दे, क्रॅनियल नर्ववर एखाद दुसरा क्वेश्चन आपल्याला पडत असतो, तो मे बी नंबरवर विचारतील किंवा तो सेन्सरी मोटर आहे किंवा त्याच्या ओरिजिनवर किंवा फंक्शनवर, त्यामुळे सगळं आपल्याला चार्ट व्यवस्थित डोक्यात पाहिजे. एकाच दिवसात तो तुमच्या लक्षात राहील असं नाही, पण बेसिक जरा काही काही गोष्टी आहेत व्यवस्थित समजून घ्या. 128 346 11 12 5 7 9 10 सेन्सरी मोटार मिक्स्ड टाईप. आता आपण कुठल्या कुठल्या नर्व आहेत त्या सगळ्या सिक्वेन्सनं बघूया. तो सिक्वेन्स सुद्धा लक्षात ठेवण्यासाठी एक जो इनिशियल लेटर आहेत ते सगळे इनिशियल लेटर व्यवस्थित समजून घ्या, काय काय आहेत ते इनिशियल लेटर महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. O3 T2, त्यानंतर आहे काय बरं AF AG VSH, हा सिक्वेन्स व्यवस्थित लक्षात ठेवा. काय सांगितलं आहे O3 T2 AF AG VSH. आता त्याचा जे इनिशियल घेतलं आहे आपण, त्या इनिशियलनुसार आपण त्याचे टाईप बघूया.
टाइप म्हणण्यापेक्षा सॉरी सिक्वेन्स बघूया. पहिली जी नर्व आहे त्या पहिल्या नर्वचं नाव ओ स्टँड्स फॉर ऑल फॅक्टरी, ऑल फॅक्टरी नर्व, ऑल फॅक्टरी नर्व. आता ही जी ऑल फॅक्टरी नर्व आहे, जर तुम्हाला आठवत असेल तर आपण मगाशीच बघितलेलं की सेन्सरी कुठले आहेत 128, म्हणजे पहिली नर्व काय आहे ऑल फॅक्टरी, मग ती काय झाली सेन्सरी झाली, ती काय झाली सेन्सरी झाली. त्याचं जे ओरिजिन आहे ते असतं ऑल फॅक्टरी इपिथेलियम, इपिथेलियल सेल्स असतात ज्या कुठं प्रेझेंट आहेत आपल्या जे नॅझल कॅव्हिटी आपली त्याच्या रूफमध्ये काय प्रेझेंट असतात, म्हणजे वरच्या साईडला काय एक ऑल फॅक्टरी इपिथेलियम म्हणून असतात, ते काय करत असतं रिसेप्टर करत असतं. म्हणजे जेव्हा आपण एखादं स्मेल येत असतो आपल्याला सगळ्यात पहिलं कॅप्चर कोण करते ऑल फॅक्टरी इपिथेलियम, त्यानंतर पुढं कोण असतं तिथं, म्हणजे असं काय तर स्ट्रक्चर आहे. जर सपोज आपण कन्सिडर करूया हा नोजचा पार्ट आहे, हा रूफचा पार्ट, हे एखाद्या व्यक्तीचं काय झालं असं नाक इथनं आला स्मेल, आणि या रूफमध्ये असं कुठल्या सेल्स आहेत तर ऑल फॅक्टरी इपिथेलियल सेल्स, आणि इथं वर काय असतो तर ऑल फॅक्टरी बल्ब, आणि नंतर काय असतो ऑल फॅक्टरी ट्रॅक्ट, आणि ते कशाला कनेक्ट असतं आपल्या ब्रेनला. जर तुम्हाला आठवत असेल जेव्हा आपण ब्रेनचं बघत होतो त्या ब्रेनच्या एका लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितले फोर ब्रेनमध्ये ऑल फॅक्टर लोबचं काय सांगितलं लोकेशन, म्हणजे ब्रेन आहे व्हेंट्रल साईडला त्याचं काय सांगितलेलं लोकेशन सांगितलेलं, ऑल फॅक्टरी बल्ब काय असतो ऑल फॅक्टरी ट्रॅक काय असतो तोच पार्ट आहे. इथं फंक्शन काय असणार त्याचं सेन्स ऑफ स्मेल, सेन्स ऑफ काय असणार फंक्शन स्मेल, म्हणजे पहिली क्रॅनियल नर्व नाव काय ऑल फॅक्टरी कशा आहे ती सेन्सरी टाईप आहे, ऑल फॅक्टरी इपिथेलियममधून तो काय होणार आहे सेन्स घेणार आहे, आणि त्यानंतर त्याचं लोकेशन असतं ते सॉरी इनरवेशन असतं ते डायनसेफेलॉनमध्ये असतं. इनरवेशन कुठं असतं डायनसेफेलॉनमध्ये, ते व्यवस्थित लक्षात ठेवा. फंक्शन एकदम सिम्पल आहे सेन्स ऑफ स्मेल. आता ही झाली पहिली ओ थ्री मधला ओ, म्हणजे पहिली काय झाली ऑल फॅक्टरी. ऑल फॅक्टरी झाल्यावर जी सेकंड आहे, ऑल फॅक्टरी झाल्यावर जी सेकंड आहे त्याला म्हणायचं काय ऑप्टिक, ऑल फॅक्टरी झाल्यावर जी सेकंड आहे त्याला काय म्हणायचं ऑप्टिक नर्व. आणि दोन्हीमध्ये कन्फ्युजन उद्यायचं नाही ऑल फॅक्टरी आणि ऑप्टिक काय आहे. सेकंड मी काय सांगितलं सेकंड जी नर्व आहे त्याला काय म्हणायचं ऑप्टिक नर्व. आता 128 दुसरा नंबर पण आलता, मग ऑप्टिक पण काय असणार आहे ती असणार आहे सेन्सरी, ती काय असणार आहे सेन्सरी नर्व, म्हणजे फक्त मेसेज सेन्स ऑर्गनपासून सेंट्रल नर्वस सिस्टीमकडे तो ब्रेन असेल किंवा स्पायनल कॉर्ड असेल तिकडे काय करणार आहे मेसेज तो काय करणार आहे किंवा इम्पल्स काय म्हणणार आहे कॅरी केले जाणार आहे थ्रू सेन्सरी न्यूरॉन. ऑप्टिक काय झाली सेन्सरी. आता हे जे ऑप्टिक आहे त्याचं जे ओरिजिन आहे ते कुठं असतं तर रेटिना ऑफ आय, रेटिना ऑफ आय. आता हा जो रेटिना पार्ट आहे कुठंतरी शब्द गेला असेल तुम्हाला, पण जेव्हा आपण बघणार आहे स्पेसिफिक स्ट्रक्चर ऑफ आय तेव्हा आपण बघूया रेटिनाचं ॲक्च्युअल लोकेशन काय असतं. एखादी इमेज असू दे किंवा लाईट म्हणूया आपण, ती जेव्हा रेटिनावर पडत असते रेटिनाच्या थ्रू परत ती कुठं जात असते ऑप्टिक नर्वमध्ये, ऑप्टिक नर्व ते ऑप्टिक काइज्मा. आता हे जे ऑप्टिक नर्व आहेत ते काय होत असतात असंच काय त्याचं स्ट्रक्चर दिसत असतं आणि त्या एकमेकांना क्रॉस होत असतात, अशा एकमेकांना दोन ऑप्टिक नर्व आहेत दोन्ही आपल्या काय म्हणतोय त्याला आईच्या रेटिनाच्या इथं ते असणार आहेत ऑप्टिक नर्व. तिथं काय होत असतं एकमेकांना क्रॉस होत असतात आणि हा जो पार्ट दिसतोय त्याला काय म्हणायचं ऑप्टिक काइज्मा किंवा चाइज्मा म्हणतो आपण त्याला, काइज्मा किंवा चाइज्मा. जे जेव्हा ऑप्टिक नर्व एकमेकांना क्रॉस होतात ते जे काही लोकेशन आहे त्या सगळ्या पार्टला काय म्हणायचं ऑप्टिक काइज्मा. एवढा एक शब्द लक्षात ठेवा. ऑप्टिक नर्व काय करणार आहे तो इम्पल्स कॅरी करणार आहे आणि कुठं देणार आपल्या ब्रेनला. एकदम सिंपल आहे, फार काय अवघड नाही. दोन झाल्यात बघा, एक झालं ऑल्फॅक्टरी, एक झालं काय ऑप्टिक, सेकंड काय आहे ऑप्टिक. जो तिसरा ओ आहे त्याला म्हणायचं काय तर ऑक्युलोमोटार, त्याला काय म्हणायचं ऑक्युलोमोटार. तिसरा जो ओ स्टँड कशासाठी करतोय तर ऑक्युलोमोटार नर. आता 128 पहिली दुसरी झाली, त्यानंतर 346 जर तुम्हाला आठवत असेल तर ती काय असणार आहे की असणार आहे नर मोटार. शब्द इथंच आहे बघा आन्सर त्याचं काय नर कुठले मोटार, ऑक्युलो मोटार नर. आता हे जे ओरिजिन म्हणूया आपण, आता आपल्या डोळ्यामध्ये बऱ्याच प्रकारची मसल्स असतात, त्याला इन्फेरियर रेक्टस सुपेरियर रेक्टस
त्यानंतर ऑब्लिक मसल्स, मेडियन रेक्टस, बरेच काही काही शब्द आहेत ते नंतर मी तुम्हाला दाखवतो. त्याची मसल्स कुठं असतात, आपल्या जे काही आय सॉकेट आहे तिथे वेगळ्या प्रकारचे मसल्स असतात. फक्त एक लक्षात ठेवा की आय मसल एक लक्षात ठेवा, बाकी जास्त कॉम्प्लिकेटेड गोष्टी घ्यायला नको. आत्ता सध्या तरी आपण ते इन्फिरियर रेक्टस असू दे किंवा सुपेरियर रेक्टस असू दे. आता ऑक्युलो मोटर काय आहे, नर्व कसली मोटार झाली, आपल्या डोळ्याच्या इथं आहे मसल, आय मसलच्या इथं आहे, त्याचं फंक्शन आहे जे मुवमेंट होत असते, मुवमेंट ऑफ आयबॉल, मुवमेंट ऑफ आयबॉल म्हणजे जे बुबुळ असतो, बुलबुळ का नाही बुबुळ, डोळ्याचं जे बुबुळ असतं म्हणतो आपण त्याला, त्याची जी मुवमेंट आहे ती जेव्हा वर खाली होत असते, ती वर खाली कशामुळे होत असते, तर या ऑक्युलोमोटार नर्वमुळं. ऑक्युलोमोटार नर्व तिसरी नर्व आहे. नर्व कशी आहे, ती मोटार आहे, आय मसलला अटॅच असते, सुपेरियर इन्फेरियर रेक्टस मसल्स आहेत ते, आणि मुवमेंट कशी होत असते, आयबॉल त्याचं फंक्शन अप आणि डाऊन. ते झाल्यावर जी पुढची नर्व असणार आहे, तीन झाल्या, चौथ्या नर्वचं नाव आहे काय झालं तर बघा, O3 झाले, म्हणजे ऑल्फॅक्टरी ऑप्टिक ऑक्युलोमोटर, म्हणजे T2 आहे, त्यामधला जो पहिला टी आहे त्याला म्हणायचं ट्रॉक्लियर. जरा नवीन शब्द आहे, व्यवस्थित लक्ष द्या, उच्चार काय केला मी त्याचा, ट्रॉक्लियर. तिसरी काय आहे, सॉरी चौथी काय आहे, ट्रॉक्लियर. नंतर असते ट्रायजेमिनल. आता ही जी ट्रॉक्लियर आहे, 3, 4 हे दोन्ही पण काय झाल्या, तर मोटार झाल्या. आता इथं महत्वाचं काय बघा, इथं हे सुद्धा आय मसल अटॅच असतात, फक्त हे ऑब्लिक मसल्स आहेत, ऑब्लिक रेक्टस, इन्फिरियर सुपिरियर जसं वर होतं तसं इथं ऑब्लिक रेक्टस मसल्स असतात. त्याचं जे फंक्शन आहे, रोटेशन ऑफ आयबॉल, रोटेशन ऑफ आयबॉल. मग अशी अप आणि डाऊन मुवमेंट होती, आता मुवमेंट कशी आहे, ट्रॉक्लिअर मसल्समुळं रोटेशन ऑफ आयबॉल. इथं ऑब्लिक मसल्स काम करत असतात डोळ्याचे. नंतर तुम्हाला मी लोकेशन दाखवतो ऑब्लिक मसल्स कुठे आहेत, लक्षात ठेवायचं काय, मोटार आहे. आता यातले जे दोन आहेत, म्हणजे जे ऑक्युलो मोटर आणि ट्रॉक्लिअर आहेत, त्याचं जे ओरिजिन आहे ते काय असतं, मिडब्रेन. एमसीक्यूला वस्तू लक्षात ठेवा, जे तिसरा आणि चौथा, तिसरी आणि चौथी सॉरी ऑप्टिक नाही, ऑक्युलोमोटर आणि ट्रॉक्लिअर जी नर्व आहे तिचं जे काय म्हटलं ओरिजिन ते काय असतं, मिडब्रेन. एमसीक्यूला वस्तू लक्षात ठेवा, तिसरी आणि जी चौथी नर्व आहे त्याचं जे ओरिजिन आहे ते काय, मिडब्रेन. ऑक्युलोमोटर आणि ट्रॉक्लिअर. आता पुढचं जे टी आहे त्याला काय म्हणायचं, ट्रायजेमिनल. त्याला काय म्हणायचं, ट्रायजेमिनल. कुठले कुठले शब्द वापरतोय मी जरा व्यवस्थित लक्ष द्या, कारण हे जे सगळा सिक्वेन्स, त्या प्रत्येक नर्वचं नाव, ही सेन्सरी आहे का मोटार, परत त्याचं फंक्शन जरासं तुम्हाला क्लिअर पाहिजे. एका दिवसात सगळा चार्ट तो कम्प्लीट तुम्हाला पाठ होईलच असं नाही, तो जरासं व्यवस्थित आपण समजून घेऊया. आणि आज फार परत तर ट्रायजेमिनलपर्यंत आपण बघूया, म्हणजे पहिल्या 5 फक्त बघूया. आता ट्रॉक्लिअर झालं, जे T2 दुसरा टी आहे, 5वी नर्व आहे, त्याला म्हणायचं ट्रायजेमिनल. त्याला काय म्हणायचं, ट्रायजेमिनल. ट्रॉक्लिअरला आणखीन एक नाव आहे पॅथेटिक, दुसरी नाव पण नंतर मी सांगतो तुम्हाला. ट्रायजेमिनल झालं, तर ट्रायजेमिनलमध्ये परत आणखीन काही काही टाईप्स आहेत. पहिला जो आहे त्याला म्हणायचं ऑप्थॅल्मिक, पहिल्याला काय म्हणायचं, ऑप्थॅल्मिक. सेकंड असतात मॅक्झिलरी, आणि त्यानंतर असतात काय, मँडिब्युलर नर्व. मॅक्झिलरी आणि मँडिब्युलर नर्व असतात, पहिला ऑप्थॅल्मिक, त्यानंतर मॅक्झिलरी, त्यानंतर मँडिब्युलर. म्हणजे जे 5वी नर्व आहे ट्रायजेमिनल, ती काय असणार आहे, डिवाइड केल्या 3 पार्टमध्ये, ऑप्थॅल्मिक, मॅक्झिलरी आणि मँडिब्युलर. आता जे ऑप्थॅल्मिक आणि मॅक्झिलरी आहेत दोन्ही पण कसे आहेत, सेन्सर आहेत. दोन्ही पण कसे आहेत, सेन्सर आहेत. आणि ही जी आहे ती कशी आहे, मिक्स्ड. पण कन्सिडर करत असताना एकत्रित आपण ट्रायजेमिनलला काय कन्सिडर करतो, मिक्स्ड टाईप ऑफ नर्व. आता जर नंबर आठवत असेल तुम्हाला, 346 3, 4, 6 5वी काय होती, तर ती कशामध्ये कन्सिडर करतो आपण, मिक्स्ड टाईप, त्यामध्ये सेन्सरी पण आहेत आणि मोटार पण आहेत म्हणून. आता इथं जरा व्यवस्थित क्लिअर करून घ्या, जे ऑप्थॅल्मिक आहे, ऑप्थॅल्मिक कुठल्या पार्टमध्ये असणार आहे, तर जर आपण कन्सिडर केलं आपले जो वरचा पार्ट आहे इथला फोर हेडचा, कुठले कुठले पार्ट मी सांगतोय बघा, फोर हेड, त्यानंतर आपले स्काल्प,
त्यानंतर आपला जो अप्पर आयलिडचा जो पार्ट असतो, अप्पर आयलिड्स, इथं सगळीकडे ज्या कुठल्या नर्व असणार आहेत त्या कुठल्या असणार आहेत, ऑप्थॅल्मिक असणार आहेत, ज्या ट्रायजेमिनलमधल्या आहेत. आणि ट्रायजेमिनल सगळ्यात काय असतं लक्षात ठेवायचं, काय लार्जेस्ट, काय शब्द वापरला मी, लार्जेस्ट. लॉन्गेस्ट कुठले आहे तर ती पुढे बघणार आहे आपण, वेगस म्हणून एक असते. आणि लार्जेस्ट आणि थिकेस्ट तर कुठला आन्सर असणार त्याचं, ट्रायजेमिनल. एक एक जे एमसीक्यूचे क्वेश्चन्स आहेत ते बघणार आहे आपण पुढे, जे काय जेव्हा जेव्हा येतील तेव्हा. आता त्यानंतर आहे मॅक्झिलरी. मॅक्झिलरी जो पार्ट आहे आपला तो कुठं असणार आहे, जे आपले काय म्हणूया त्याला, नॅझल चेंबर्स आहेत, नॅझल कॅव्हिटी असतील तिथं. तर त्यानंतर आपला जो चिकचा पार्ट आहे, चिक चिक बोन किंवा जे काही चिक असतील तिथं, गाल, तिथं काय असणार आहे, हे सगळे बोन्स असणार आहे, बोन्स म्हणतो आपण त्याला, काय म्हणे, नर्व असणार आहेत. त्यानंतर त्या नर्वचं आणखीन इनर्वेशन कुठं होत असते, तर सगळ्यात महत्त्वाचं आपले जे अप्पर लिप्स आहेत तिथं सुद्धा काय होतं आहे, अप्पर लिप्स, अप्पर जॉ. काय काय सांगितलं तेवढा फक्त पार्ट लक्षात ठेवा. जर तीन आपण काय कन्सिडर केले, ट्रायजेमिनल पहिला काय आपलं बघितलं, ऑप्थॅल्मिक तो कुठं आहे, फोरहेडमध्ये, स्कॅल्पमध्ये, त्यानंतर आपल्या अप्पर आयलिडमध्ये. सेकंड जी होती मॅग्झिलरी, ती कुठे आपल्या चिकमध्ये, त्यानंतर आपले नोचे जी ते कॅव्हिटी असते, नॅझल कॅव्हिटी, त्यानंतर अप्पर लिप्स आणि जॉ, अप्पर जॉ. त्यानंतर जो मॅन्डिब्युलर आहे ते असत मोटार असतात, ते मिक्स लिहिलं आहे मी. त्यानंतर जे मॅन्डिब्युलर आहे ते मॅन्डिब्युलर काय असतं लक्षात ठेवायचं, की लोअर जॉ. त्यानंतर आपलं जे त्याला एक शब्द काय वापरतो आपण, लोअर जॉ. आणि त्यानंतर आपलं जे हनुवटीचं पार्ट असतो त्याला काय चिन शब्द वापरतो आपण. हे जे सगळे आहेत हे काय झाले, तिन्ही पण काय झाले, ट्रायजेमिनल झाले. त्याला काय म्हटलं आपण, ट्रायजेमिनल. ट्रायजेमिनलमध्ये व्यवस्थित लक्षात ठेवा, ऑप्थॅल्मिक, मॅक्झिलरी आणि मॅन्डिब्युलर. नाही तर फक्त एक करेक्शन करून घ्या की जे मॅन्डिब्युलर आहेत ते काय आहेत, मोटार टाईप आहेत. ते काय आहेत, मोटार टाईप, मिक्स्ड नाही, मोटार टाईप. आणि ट्रायजेमिनल आपण कन्सिडर काय करतो, मिक्स्ड टाईप. पहिले दोन ऑप्थॅल्मिक आणि मॅक्झिलरी काय झाले, सेन्सरी. आणि जे मॅन्डिब्युलर आहे ते काय झालं, मोटार झालं. एवढं फक्त लक्षात ठेवा, करेक्शन करून घ्या. तीन आपण काय बघितले, ट्रायजेमिनलमधले तीन काय बघितले, नर्व बघितले, ऑप्थॅल्मिक, मॅक्झिलरी आणि मॅन्डिब्युलर. आता या मॅन्डिब्युलरला आणखीन एक शब्द वापरतात, डेंटिस्ट नर्व. काय शब्द वापरतात, डेंटिस्ट नर्व. एमसीक्यूचा क्वेश्चन आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. काय डेंटिस्ट नर्व, जेव्हा एखादी डेंटिस्ट जे काही सर्जरी वगैरे करायची असेल तर तेव्हा ती जी नर्व आहे त्याला थोडक्यात काय करत असतात, भूल देत असतात असं काय तर म्हणूया आपण, तिथं ते यूज करत असतात. म्हणून त्याला काय म्हणायचं, डेंटिस्ट नर्व. एमसीक्यूचा क्वेश्चन, मॅन्डिब्युलर नर्व इज ऑल्सो कॉल्ड ॲज डेंटिस्ट नर्व. काही काही पुस्तकात काय केले, ट्रायजेमिनलच नाव दिले डेंटिस्ट नर्व. पण स्पेसिफिक लक्षात ठेवायचं, मॅन्डिब्युलरला काय म्हणायचं, डेंटिस्ट नर्व. लार्जेस्ट थिकेस्ट कुठले असणार आहे, ट्रायजेमिनल. टोटल आता आज आपण फक्त कव्हर केल्या टोटल पाच, कुठल्या कुठल्या, क्रॅनियल नर्व. पुढच्या ज्या नर्व आहेत ते मी तुम्हाला नावं सांगतो काय काय आहेत ती, आणि तो सिक्वेन्स जर असं व्यवस्थित लक्षात ठेवा. आणखीन एकदा बघूया आपण सिक्वेन्स काय येतो, आणि प्रत्येक ह्याचं फंक्शन वगैरे सगळं इन डिटेल आपण एक दोन लेक्चरमध्ये कव्हर करूया. एका लेक्चरमध्ये जर सगळं सांगितलं तर ते सगळं बऱ्यापैकी डोकारणं जातं. परत एकदा जरा सिक्वेन्स बघा, O3 म्हणजे काय, पहिला काय बघितलं आपण, ऑल फॅक्टरी. ऑल फॅक्टरी झाल्यावर सेकंड काय होते, ऑप्टिक. ऑप्टिक झाल्यावर थर्ड काय होते, O3 मधली ऑक्युलोमोटार. ऑक्युलोमोटर झाल्यावर चौथी जी आहे त्याला काय म्हटलं आपण, T2 मधली ट्रॉक्लियर. ट्रॉक्लियरला आणखीन एक नाव आहे, पॅथेटिक. ट्रॉक्लियर झालं. त्यानंतर जी पाचवी आहे त्याला आता जी आपण बघितली ती काय होती, ट्रायजेमिनल. ती काय होती, ट्रायजेमिनल. त्या ट्रायजेमिनलमध्ये परत तीन, ऑफ्थॅल्मिक, मॅक्झिलरी आणि मॅन्डिब्युलर. पाचवी झाली. त्यानंतर सहावी जी नर्व आहे, क्रॅनियल नर्व. काय काय झालं बघा, हे पाच झाले. आता ए, ए म्हणजे पहिला ॲबड्युसन. काय नाव सांगतोय बघा मी, ॲबड्युसन. नावं व्यवस्थित लक्षात ठेवा प्रत्येक नर्वची. पुढची जी नर्व आहे त्याला म्हणायचं फेशियल नर्व. आणि फेशियल म्हणजे इथं फेशियल नर्व आहे. आठवी जी आहे, ए एफ झालं ए. त्यानंतर जे आहे त्याला काय म्हणायचं, ऑडिटरी. ऑडिटरी. आणि त्या ऑडिटरीला आणखीन एक नाव आहे दुसरं, ते पण लक्षात ठेवा, व्हेस्टिब्युलो कॉक्लियर. जरा नाव विचित्र आहे, थोडंसं मोठं आहे, व्हेस्टिब्युलो कॉक्लियर नर्व. कुठल्या कुठल्या सांगितलं बघा, ॲबड्युसन, फेशियल, ऑडिटरी. आठ झाली. जी नववी आहे
एजीला काय म्हटलं, जी म्हटलं आपण ग्लॉसोफॅरेंजियल, ग्लॉसोफॅरेंजियल झाल्यावर पुढची जी आहे त्याला 10वी महत्त्वाची वेगस, वेगस झाल्यावर जी 11वी आहे त्याला म्हणायचं स्पायनल ॲक्सेसरी किंवा ॲक्सेसरी स्पायनल, आणि लास्ट जी 12वी आहे त्याला म्हणायचं हायपोग्लॉसल, हायपोग्लॉसल। किती नर्व झाले बघा, टोटल 12 पेअर झाल्यात, आणि हा सिक्वेन्स व्यवस्थित लक्षात ठेवा, ऑल्फॅक्टरी, ऑप्टिक, ऑक्युलोमोटर, ट्रॉक्लियर, दुसरं नाव पॅथेटिक, ट्रायजेमिनल, ॲब्ड्युसन्स, फेशियल, ऑडिटरी म्हणजेच काय व्हेस्टिब्युलो कॉक्लिअर, ते झाल्यावर ग्लॉसोफॅरेंजियल, वेगस, स्पायनल ॲसेसरी आणि हायपोग्लॉसल। प्रत्येक ह्याचं लोकेशन, ओरिजिन, फंक्शन आपण बघणार आहे पुढं। आता त्यातलं काय काय बघितलं बघा आपण, ऑलफॅक्टरीचं ओरिजिन बघितलं, ऑप्टिकचं बघितलं, ऑलफॅक्टरीचं ओरिजिन काय होतं तर ऑलफॅक्टरी इपिथेलियम, जे आपल्या रूप म्हणजे कुठलं आपलं नझल कॅव्हिटीमधलं जे रूफ असतं तिथं आपल्याला दिसतात। ऑप्टिकचं काय, रेटिना ऑफ आय, ऑक्युलोमोटर आणि दोन्हीचं काय सांगितलं मी, ट्रॉक्लिअरचं, तर मिडब्रेन, आणि पुढचे जे आहेत सगळे ट्रायजेमिनल, ॲब्ड्युसन्स आणि फेशियल, सॉरी काय काय तर राहिले वर खाली, तिसरं चौथं मिडब्रेन झालं, 5, 6, 7 ट्रायजेमिनल, ॲब्ड्युसन्स, फेशियल आणि जे ऑडिटरी आहे त्यांचं जे आहे त्यांचं काय आहे पॉन्स। आता प्रॉपर ओरिजिन हे ट्रायजेमिनलचं फक्त काय पॉन्समध्ये आहे, हा जो पार्ट आहे ॲब्ड्युसन्स असू दे, फेशियल असू दे किंवा ऑडिटनी मेडुला याच्या बरोबर जे काही जंक्शन असतं त्या ठिकाणी, ज्याचं जे कनेक्शन असतं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात। म्हणून स्पेसिफिक असं काही काही पुस्तकात मेन्शन करत नाहीत की पॉन्स आहे म्हणून, काही काही ठिकाणी हे जे पुढचे आहेत ते मेडुलामध्ये सुद्धा मेन्शन केलेलं असतात। पण लक्षात ठेवायचं काय, प्रॉपर एखादा ट्रायजेमिनलचं काय ओरिजिन कुठं आहे, पॉन्समध्ये। पॉन्स पण बघितले, पॉन्स ओव्हरलाय कुठं असतं ते जेव्हा आपण स्ट्रक्चर बघितलेलं सेरेब्रमचं, ब्रेनस्टेमचा जो पार्ट आहे पॉन्स, आणि पुढचे जे सगळे असणार आहेत 9, 10, 11, 12 हे सगळे कुठे त्याचं ओरिजिन काय असतं तर मेडुला, ओरिजिन काय असतं त्याचं सगळ्याचं मेडुला। ऑडिटरीचं पण काय काय पुस्तकात मेडुला दिलं आहे, म्हणजे हे पुढचे तीन मी सांगितले आहेत ते पॉन्स आणि मेडुलाच्या जंक्शनच्या ठिकाणी असतात, त्यामुळे स्पेसिफिक असं सांगता येत नाही। जसा तुम्हाला ऑप्शन असेल तसं आन्सर लिहायचं, पण स्पेसिफिक जर विचारलं ट्रायजेमिनलचं काय कुठं ओरिजिन आहे त्याचं पॉन्समध्ये, एकदम सिम्पल आहे। सगळ्या ज्या काही नर्व आहेत 12 च्या 12 क्रॅनियल नर्व एका सिक्वेन्स लक्षात ठेवा, O3 T2 AF AG VSH, हा सिक्वेन्स महत्त्वाचा आहे आपल्यासाठी। आणि जे मी सांगितले नंबर 128 346 11 12 5 7 9 10 हे व्यवस्थित लक्षात ठेवा, कशासाठी सेन्सरी विचारलं, काय मोटर विचारलं किंवा मिक्सड टाईप विचारलं तर पटकन आपल्याला आन्सर देता आलं पाहिजे, समजलं पाहिजे क्वेश्चन काय आहे तो। कारण सगळ्या 12 नर्व आहेत, काही काही जण विद्यार्थी काय करत असतात की ते पाठ करत असतात पण एक्झामच्या वेळेला जरा वर खाली होत असते, मग सगळा सिक्वेन्स चुकतोय, त्यामुळे ते जरा 2-3 वेळा तो चार्ट व्यवस्थित वाचा, लक्षात ठेवा। कारण दरवर्षी क्वेश्चन विचारला जातो क्रॅनियल नर्ववर, जरी आत्ता नाही तर तुम्हाला पुढे मेडिकलला सुद्धा या सगळ्या नर्व लक्षात ठेवायच्या असतात, त्यामुळे आत्ता त्याचा चांगला बेस करून घ्या। एक वेळ फंक्शन जरा सगळ्यांचे पाठ झाले नाही तरी चालतील, फंक्शन पण होतात, पण तुम्हाला त्याचा सिक्वेन्स, सेन्सरी, मोटार आणि नंबर हा किमान व्यवस्थित लक्षात राहिला पाहिजे। आज ज्या काही नर्व बघितल्या ते व्यवस्थित चांगला रिवाईज करा, त्यानंतर पुढचे जे काही नर्व असणार आहेत सगळ्या एका लेक्चरमध्ये आपण कम्प्लीट करूया, आणि आजच्या पुरतं आपण इथे थांबूया।